नमस्कार, मी दीपाली तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर। तर आज आपण एकदम सिंपल अशी थाळी बनवणार आहे। तर मी बनवलेलं आहे दोडक्याची भाजी, ती भरवा दोडका आहे इथं, आणि बटाट्याची आमटी आहे, त्याचप्रमाणे चपाती भात। आणि हे आपलं रेग्युलर थाळी आहे आणि बनवायला खूप सोपी आहे, कमीत कमी वेळामध्ये बनते, जास्त मेहनत तुम्हाला करायला पण नाही लागत। तर कसं बनवतात चला मग पाहूया। सर्वप्रथम तर आपण कुकरमध्ये 2 बटाटे घेतलेले आहे मोठ्या आकाराचे। बटाट्याची रस्सा म्हणू शकता किंवा बटाट्याची आमटी म्हणू शकता। ते करण्यासाठी आपल्याला इथं बटाटा जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि जवळपास 1 ग्लास पाणी घालून हे आपण 3 शिट्ट्या शिजवून घेणार आहोत। गॅसची फ्लेम जी आहे ती लो गॅसवरच मी शिजवून घेते, म्हणजे आतपर्यंत एकदम छानपैकी शिजलं जातं। जोपर्यंत आपला बटाटा शिजेल तोपर्यंत आपण झटपट अशी ही दोडक्याची भरवा भाजी करणार आहोत। त्यासाठी मी इथे दोडका घेतलेला आहे। दोडक्यावरचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा। हवा असतं तर तुम्ही याची चटणीसुद्धा बनवू शकता, पण मला चटणी आवडत नाही त्याच्यामुळे मी बनवणार नाही आहे। आणि अशा पद्धतीने कापून घ्यायचं। दोडका एकदम छान असा कवळा आणायचा, म्हणजे भाजी जी आहे ती खूप छान होते। तर दोडका मी अशा पद्धतीने कापून तयार करते आणि बघू शकता एवढंसं मी दोडका जे आहे ते अशा पद्धतीने कापून घेतलेलं आहे। भरवा दोडका करतोय त्यासाठी आपण अशा पद्धतीने मोठ्या आकाराचे दोडका जे आहेत ते, तर मी दोडका जो आहे तो मध्यभागी अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे। जशा पद्धतीने आपण वांगी कापून घेतो तशाच पद्धतीने आपल्याला हेही कापून घ्यायचं आहे। एक दोडक्यामध्ये 4 कट लावून घ्यायचं। तर माझे इथे सगळे दोडके कापून तयार झालेले आहेत आणि इथं मी एका पॅनमध्ये जवळपास 1 चमचा इतकं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वप्रथम जिरा आणि मोहरी घालून घ्यायचं। जिरं मोहरी एकदम छानपैकी तडतडून घ्यायचं। कुठलीही भाजी असेल जेव्हा तुम्ही करताय त्यावेळेस एकदम छानपैकी जिरं मोहरी तडतडणं आवश्यक आहे। त्यात आपण कढीपत्ता, थोडंसं कोथिंबीर घालू शकता। माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी नुसतं कोथिंबीर घातलेलं आहे। आणि इथं मी लसूण घेतलेलं आहे। लसूण मी ओबडधोबड कुटून घेतलेलं आहे आणि एकदम छानपैकी परतल्यानंतर आपण दोडका घालायचा। दोडका पण आपल्याला एकदम छानपैकी ह्याच्यामध्ये तेलामध्ये 1 ते 2 मिनटं भाजून घ्यायचं। भाजून झाल्यानंतर इथं आपण आपल्या घरात जो साठवणीचा मसाला असतो तो मी इथं 1.5 चमचा घेतलेला आहे। तुम्ही कांदा लसूण मसाला, काळा मसाला, गोडा मसाला जे तुमच्या घरी आहे ते सगळं तुम्ही इथं घालू शकता। आणि इथं चवीनुसार मीठ, त्याचप्रमाणे थोडंसं हळद घालून मी हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे। आणि आता मी ह्याच्यामध्ये पाणी घालते। इथे मी दोडका शिजण्यासाठी थोडंसं जास्तच पाणी घेतलेलं आहे, कारण की दोडका जो आहे तो लवकर शिजत नाही। त्याचप्रमाणे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूटसुद्धा इथं घातलेलं आहे आणि तसंच 1 चमचा इतकं कारळाचं कूटसुद्धा मी इथं घातलेलं आहे। जर तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी चालेल। तर हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। याला एकदम छान लो फ्लेमवर आपण एक 10 मिनटं शिजवून घेणार आहोत, कारण की दोडका शिजायला थोडासा वेळ लागतो। तर 10 मिनटं मी लो फ्लेमवर याला शिजवून घेते। तर आपली भाजी पण तयार होते तोपर्यंत आपण बटाट्याचा रस्सा किंवा बटाट्याची आमटी बनवणार आहोत। त्यासाठी मी इथं एका कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, त्याचप्रमाणे जिरा आणि मोहरी पण घातलेलं आहे। एकदम छानपैकी जिरं मोहरी तडतडून घ्यायचं, थोडंसं कोथिंबीर घालायचं आणि इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा जो आहे तो एकदम बारीक कापून घेतलेला आहे आणि तो आपण एकदम छानपैकी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया। हवा असेल तर तुम्ही थोडंसं लसूण आणि अद्रकची पेस्ट पण इथं घालू शकता। कांदा आपला परतून झाला की आता आपण याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कापून घालणार आहोत
आणि एकदम छानपैकी टमॅटो मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. लवकर मऊ होण्यासाठी मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं मी साठवणीचा मसालासुद्धा घातलेला आहे आणि तो अर्धा चमचा इतकं हळदसुद्धा मी इथे घातलेलं आहे आणि धन आणि जिऱ्याची पूडसुद्धा मी इथं घातलेली आहे. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लो फ्लेमवर झाकून आपण ह्याला एक 5 मिनटं शिजवणार आहोत. म्हणजे सगळा मसाला जो आहे तो एकदम छानपैकी मऊ होतो. हवं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी पण ह्याच्यामध्ये घालू शकता. एकदम लो फ्लेमवर मी ह्याला एक 5 मिनटासाठी झाकून ठेवते. म्हणजे सगळं टमॅटो जो आहे तो एकदम छान मऊ असा होईल आणि 5 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता टमॅटो जो आहे तो एकदम छानपैकी मऊ असा झालेला आहे. आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करायचं. चमच्याने थोडंसं मॅश करून घ्यायचं आणि हे आपण हे जो मसाला आहे तो बनवून तयार झालेला आहे. तर इथे मी घातलेला आहे अद्रक आणि लसणाची पेस्ट. तुम्ही ही सुरुवातीला पण घालू शकता, पण मी शेवटी घातलेलं आहे कारण की त्याचा टेस्ट खूप मस्त असं येतो आमटीला त्याच्यामुळे. आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. जवळपास मी इथं 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इथं उकडलेला बटाटो आहे तो मी घेते. दोन्ही बटाटो मी इथे घेतलेला आहे आणि हा बटाटो एकदम छानपैकी शिजून घ्यायचा. याच्यामध्ये तुम्हाला कितपत पातळ हवं त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर इथं खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट घालायची काही आवश्यकता नाही कारण बटाट्याला एक प्रकारचा थिकनेस जो आहे तो असतो. त्याच्यामुळे इथं तुम्ही काहीच वापरलं नाही तरी चालतं. फक्त कांदा लसूण त्याचप्रमाणे टमॅटोचा मसाला इथं बनवू शकता. तर ह्याला मी सर्वात शेवटी कोथिंबीर त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ आपण सुरुवातीला पण घातलं होतं त्याच्यामुळे बघून घालायचं. आणि हे सगळं आपण एक 10 मिनटं शिजवून घेणार आहोत लो फ्लेमवर. म्हणजे एकदम छानपैकी याचा थिकनेस जो आहे तो येतो. तर मी चपाती बनवलेला आहे त्याचप्रमाणे भात बनवलेला आहे. आता आपण प्लेटिंग करणार आहोत. त्यासाठी मी इथं थोडंसं मीठ घेतलेलं आहे. 1 पीस लिंबाचा, 2 पीस सॅलड, काकडी, गाजर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे इथं मी दोडक्याची भरवा भाजी घेतलेली आहे. त्याच्यावर थोडंसं कोथिंबीर घातलेलं आहे आणि आपण जो आमटी बनवलेला आहे बटाट्याचा तो इथं मी घेतलेला आहे. त्याच्यावरसुद्धा आपण थोडंसं कोथिंबीर घालून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं मी भात घेतलेला आहे. भात मी साधाच लावलेला आहे, फोडणीचा वगैरे छान नाही लागत त्याच्यामुळे मी फोडणीचा भात नाही केला. आणि 2 चपाती घेतलेल्या आहे. तर शेंगदाण्याची चटणी राहून गेली होती ती आपण ह्याच्यावर घातलेली आहे आणि आपली ही थाली बनवून तयार झालेली आहे. आय होप तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.